कोरोनाचा हॉटस्पॉट असलेल्या मुंबई येथे गेल्या अडीच महिन्यांपासून कोरोना रुग्णांची सेवा करून घरी परतलेल्या कोरोना योद्धा डॉक्टरचे कोपरगाव शहरात टाळ्या आणि थाळ्यांच्या निनादात पुष्पवृष्टी करत जंगी स्वागत करण्यात आले. कोरोनाच्या या लढाईत डॉक्टर प्रद्युमन सुनील खैरनार हे कोपरगावचे भूमिपुत्र मुंबईच्या जोगेश्वरी येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा सेंटर येथे आपल्या सेवेचा कालावधी पूर्ण करून घरी परतले. त्यांचे कोपरगाव शहरात आगमन होताच नागरिकांनी घराच्या गॅलरीतून पुष्पवृष्टी करून त्यांचे जंगी स्वागत केले. मुंबईसारख्या हॉटस्पॉटमध्ये आपल्या जीवाची बाजी लावून कोरोना लढाईत योगदान देणाऱ्या कोपरगावच्या सुपुत्राचे स्वागत करताना अनेकांचा ऊर भरून आला होता. आज मला अतिशय आनंद होतोय की आपला एक कोविड योद्धा जो डॉक्टर आहे स्वतः प्रद्युम्न खैरनार आणि तो मुंबईला रुग्णांच्या सेवेसाठी गेला होता आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी जे आवाहन केलं होतं की त्यांना सेवा करणाऱ्यांची संख्या कमी पडते आहे त्याला त्यांच्या साद्याला प्रतिसाद देऊन हा डॉक्टर मुलगा आपल्या इथून कोपरगावला आलेला होता. एक महिना इथं राहिला होता तरी तो इथून आम्ही सगळे त्याला नको म्हणत होतो की अरे म्हणजे आम्हाला जरा काळजी वाटत होती कारण हे वाढतं आहे हे खूप आणि त्याच्याबद्दल अजून त्या जो प्रसार होतो आहे ह्याचा ह्या कोरोनाचा पण हे नक्की काय आहे काय नाही हे समजत नव्हतं. त्यामुळे आम्ही सगळे त्याच्या घरातले आम्ही सगळेच त्याला म्हणत होतो की तू बघ बाबा विचार कर जातोस का नाही जात पण त्यांनी कोणाचंही काही ऐकलं नाही सगळ्या मनावर घेतलं नाही आणि तो तिथं रुग्णांची सेवा करायला गेला. त्यामुळे मला खरंच त्याचा अभिमान वाटतो की आपल्या कोपरगावाचा हे भूषण आहे आणि आपल्या कोपरगावात सुद्धा ही तरुण पिढी अशी समाजसेवेचं भान ठेवती आहे. मुळातच त्याला मी नाही म्हटलं ते इथून जायला आधीच पण तो खूप हट्टी होता. तो मला त्यांनी मला समजून राहिलं मम्मी जर नाही का तू असं विचार करत असतील तर सीमेवर लढणाऱ्या सैनिकांच्या आयांनी काय करायचं म्हणून मला त्यांनी इतकं भावनाविवश केलं आणि मला ह्या गोष्टी इतक्या छान समजून राहिल्या तेव्हा मी त्याला परमिशन दिली की तू जा म्हणून. पण तो तिथे होता पण माझा जीव अजिबात इथे लागत नव्हता. रोज त्याची काळजी वाटायची की काय होत असेल माझ्या मुलाबरोबर काय नाही. मी रोज त्याला सांगितलं होतं एक फोन करायचा म्हणून मला तो फोन करून मला सांगायचा तिथली काय कंडिशन आहे काय तू इथं पण तुझी कशी काळजी घेशील मम्मी ह्या सगळ्या गोष्टी तो मला सांगायचा. त्यामुळे मला त्याचा खूप अभिमान आहे की त्यांनी अशा कंडिशनमध्ये स्वतःहून जाऊन तिथे सेवा दिली. खूपच जास्त आनंद होतोय हे एक्सपेक्टेड नव्हतं खूपच. माझ्यासाठी ही ड्युटी आहे आणि ह्याच्या पुढेही हे जे माझी कर्तव्य आहे ते नेहमीच बजावत राहणार. मुंबईसारख्या हॉटस्पॉटमध्ये आपण 3 महिने सेवा दिलेली आहे काय अनुभव सांगणार तुम्ही? मुंबई ही माझी कर्मभूमी असल्यामुळे हे एक नवीन टास्क काही नव्हता माझ्यासाठी. डेफिनेटली आनंदच वाटतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देईल की सेफ राहा घरी राहा आणि स्वतःची काळजी घ्या आपल्या घरच्यांची काळजी घ्या. सरकारने जेवढे दिलेले आहे तेवढे सगळे प्रिकॉशन्स नित्यनेमाने पाळा. आमचे जनरली ड्युटी 8 तासाची ड्युटी असते ज्याच्यात कंटिन्यू आपण PPE वगैरे घालून बघितलं असेल TV वगैरे आणि एक काही दिवस अवघड गेले पण आता जसे हे आपण म्हणतो इट्स अ न्यू नॉर्मल त्यामुळे ते पण आपण ॲक्सेप्ट केलं आहे. लोकं अत्या जास्तच घाबरलेले आहेत पण घाबरून न जाता जेवढे काही आपल्याकडे उपाययोजना आहे तेवढ्या फॉलो केल्या तर माझ्या मते आपण लवकरच ह्या जो आजार आहे जे महासंकट आहे याच्यावर आपण लवकरच हे करूयात मात करूयात. यावेळी माजी नगराध्यक्ष संजय सातभाई ऐश्वर्या लक्ष्मी सातभाई नगराध्यक्ष विजय वाहाडणी नीलम नय्यर डॉक्टर प्रद्युम्न यांचे वडील सुनील खैरनार आई सुनीता खैरनार भाऊ ऋषिकेश खैरनार अमृता खैरनार यांनी त्यांचे स्वागत करत अभिनंदन केले. प्रतिनिधी मोबिंग खान माय न्यूज कोपरगाव.